अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। ग्लोबल कोकण महोत्सवाचं सुंदर आयोजन केलं गेलं। या महोत्सवात कोकणची पर्यटन स्थळं एकाच ठिकाणी अनुभवता आली, असं मत मत्स्य विभागाचे आयुक्त किशोर तावडे यांनी व्यक्त केलंय। ग्लोबल कोकण महोत्सवाला भेट दिल्यानंतर काय म्हणाले किशोर तावडे, पाहूयात। खरंच या ठिकाणी भेट दिल्यानंतर कोकण ग्लोबल त्या माध्यमातून हे महोत्सव साजरा केलेला आहे आणि ह्या ठिकाणी अशी गर्दी पाहता खरंच उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे। आणि ह्याचबरोबर प्रत्येक व्यक्ती जो इथं बघायला आलेला आहे आणि ते जे स्टॉल मांडलेले आहेत त्याचं पोस्टरमुळे बारकाईनं बघत आहेत, हेच खरंच आनंदास्पद आहे। सर, कोकणात सिंधुदुर्गात देखील तुम्ही सेवा बजावली आहे, आता मुंबईत काम करताय आणि हे सर्व कोकणचं इथे सौंदर्य यादव सरांनी दाखवलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? त्याबद्दल प्रश्नच आहे। संजय हा जुना मित्र आहे आणि हा कितीतरी वर्षापासून या गोष्टी होतो आणि सगळं पुरेपूर कोकणात या जे जे लोकेशन्स आहेत, जे पर्यटन स्थळे आहेत, त्याला देखील इथे त्यानं चांगल्या पद्धतीनं प्रदर्शित केलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।